Nu, nani, acel kilo cur. Ei, gur, șapă, tu mot tamba, gur, mot. Arcar, tu zar da mai gana, dulă, zar da un digur, send eu. Berber, avor leu, cur, tu zate des. Nai, trna, nai, lena, hana la plia la. Irpia, na, na, bina, il, diante, overga. Nai, alia, la, na, na. Irpia, na, na, zavat, ca nu mala gandu, nu, go, calia, nu, mai doc, ce ce boia grin. Ma, kada, min, na, na, tai. Na, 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 am băcat ai vărsat la isul. Hai uitar la putta na zani in băg. Chal uitar pe la khali. Ma kada, șal el da e da rai lani kada am băcat ai la isul. Nu mă arăsa. Ia khali e. Oi, bălând da pe isul. Na da mă arăsa gămala. Gala! Macra, put, put. Na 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 na. Sucari cea. Na na. Ei, cuta ni galai. Thamba na idar tanun mari. Sucari cea. Ai ai ai. Bablia? Cai zala bablia? Na na. Cai ce lasa bablia la? Mie le bila ca baga. Poranu, mi tor nu sta halu mar lele. Thamba, halu pa ni gun. Bahonu, mana cai zala jenna? Mi bici dupa de nas tiki lizi. Mie pun itna zaie ce nu stii natki gilti. Agu pare Cirmurea, maji s-a dilat apta din aia, nu tu zibi elat carin. Barbar, n-ai naftă, pare naftă, asta da, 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 Sir, ce caut? Cirmurea, tu la asta an mii nanai! Ce bau? Sir, au caii! Tu am ceat bani la uciu ce gavat, cum da clin sal? Altia macra, ce? Ce ai de zis aici, macra? Ane cred că? Ah, bărbatule. Sir, te nu tini vei ajunge până zac clielu. Ah, tu care o nevin azi? Dar macra. Sir, nu te uzat clie din ce? Cai nu te uzat clie? Ane cred altia. Cau de care mala? Pe ei da tot unde nu mai arca clie. Cai de macra. Adus. Ah, nu cum va fi? Ce? Așirul doia e văzut nacatul ei ta stilter să-mi dea serviza de aia. Că le ca cirumere, sir. Cune le era ei? Sir, ia cot, ne le baga. E cot, pune ea. Macra, e grea. Cali le zase. Sir, cal tu-mi cucut urmele, mă nu-mi timi rădu, ta vorbă ca. Ha, mă, cai zate. Auzi, sir, așirul tu-mi cea doia de n-ai nacat ne găzut, mă nu-mi le ei. Arăm, bușna ea, rădu tu te-am mă la șimbur patale de la. Mă nu nacat nu mai sărdi găzut, e șimbur găzut. Ha, mă, sir, de unde ce gole a cauza, va. Ca? Cal tu-mi ce nacat la șimbur și am tigăr, te am tit pe lene, am tit să ghe carat gori zali. Bă, mă, ca mă, azi, mă, făcat ne găpăs cali. Sir, tu-mi e cam cărat, tu-mi ce nacat la șimbur sa toa, tu-mi mit mânul tolă, urica.
अरे माकडा तुला तोळावर चारतो नको नको सर मग काय बस सर तुम्ही शिकवायचं काम करा खादीला करंदर नीला मारायचा तुम्ही काय म्हटलास गोडच्या पुढे या तू पुढे माकडा उभा राहित परत येऊन लात घालणार आहे तुला माकडा हसू नका ए नान्या शिड्या पुढे आणि ह्याला धरा धरा इथं परत येऊन लात घालतो बसतय माकडा आईच्या गावात खूप मोडला आहे काय झालं चिरमुरे सर काय ना काय ना मॅडम व्यायाम करत होतो डिप्स मारल्या जरा बर बर सर या नवीन मॅडम कोण या नवीन मॅडम आल्या त्या आजपासून तुम्हाला विज्ञान शिकवणार आहे त्या नाव काय मॅडमचं टोपले मॅडम शांत बस असू नका टोपले सर ही कसल्याच्या काय नाव आहे मॅडम तुमचं टोपले बनवायचा धंदा आहे काय गप्पास माकडा नाहीतर उचल ना तुला सर या टोपले मला चोपले लया का बोलू नकोस ए शिरा गोपले गबस सर मग तुम्ही म्हटलेला व्यायाम करतोय माझं तुमची बॉडी कशी झाली नाही पाप वाळक्याची पडागण दिसत आहे वाळक्याची पडणा स्टील बॉडी आहे मॅडम माझी मॅडम चिरमुरे सर कमी समजू नका त्यांच्यात लय ताकद आहे तुम्हाला उचलून मी घेतली बर बघूया घ्या उचलून घेतो उचलून मला नाही सर त्या गोडशेला गोडशेला विषट मॅडम गोडशे किरकोळ माझ्यासाठी त्याला करगळे उचलीन मी अय्या अशी ताकद माणसं मला खूप आवडतात बरं घ्या उचलून बघू खरंच काय अय गोडशे यार बघा आता करगळे उचलतो थांबा तिकडे बघा काय चिरमुरे सर तुमच्या ताकदच नाही वाटत जाते मी आईच्या गावात ए गोडचे गोडचे इकडे इकडे खाली तुला उचलून घेणार आता इकडे या सुट्ट्या द्या सुट्ट्या इकडे असा सर त्याला उचललासा पण खाली बघा पूर आलाय धोतर ओढले झाले तुमचे अरे माकडा धोतर ओढले झाले म्हणजे ह्याच्या बाटलीत पाणी चाललंय उगीच चुकीच काय तर मना भान नको मॅडम जाऊन येतो त्याला उचलायची झोपली मॅडम टोपले हा टोपले मॅडम तुम्ही या गुलाबी साडीमध्ये एकदम छान दिसताय बघा अय्या खरंच फुटाने सर थँक्यू मी काय म्हणते तुमचे दात सोन्याचे आहेत का नाही का हो मासे का दिसतेत पिवळे पडलेत पाक सोन्याचं पाणी दिलंय त्याला मॅडम मॅडम उचलला बघा याला अय फुटाने कशाला त्याला उचललाय खाली सोडा मारचेला त्याला मॅडम म्हणल्या त्याची ताकदवर माणसं खूप आवडते ती म्हणून उचललेला याला खरंच काय मॅडम हो इकडे तुला उचलतो मी नको नको आधी तुमच्या दातात कोर बाहेर आले त्याने मला उचलता छातीत घुसू दिला अरे काय म्हणलं गोडशे तुला सुट्टी थांब गोडशा बर फुटाने सर मी तास घेत जातो तर तुम्ही दातास कोर का नाही तगडा घासून या पिवळ पडले काय ना काय ना काय ना आईला जास्त कसं माझी बर मुलांनो मी आज तुमच्या वर्गावर विज्ञानाचा तास घेणार आहे मग या की लवकर तास माकाच्या बसून बसला मॅडमचं मागणं फिरत ए माकडा खोत पुढे पुढे तू लई मरच बोलतेशे मला सांग डास आणि माशी मध्ये फरक काय सोपाय सर माशी फक्त लोकांना तपासते आणि डास डायरेक्ट इंजेक्शन देतो इंजेक्शन अरे माकडा काय म्हण फालतू उत्तर देत जिपास खाली इंजेक्शन देतो इंजेक्शन मी सांगतो काय फरक आहे माशीला सोंड नसते आणि डासाला सोंड असते हो फरक आहे हा डासाला सोंड असते मग डास हत्तीचा चुलत भाव लागत असेल ना का चुलत भाव नाही हत्तीच्या मामाच पोरगा आहे डास अरे माकडा काय म्हण फालतू उत्तर देऊ नको थोडा या तुला प्रश्न विचारतो फ्लेमिंगच्या उजव्या हाताचा नियम सांग जरा येतोय सर जेवढा येते तेवढा सांग यालाच फ्लेमिंगच्या उजव्या हाताचा नियम म्हणतात झाकण जुलिया तुझ्या मेंदवाच्या पिसीसनी चटकं दिलं पाहिजे डागणीने काय काले नाही आता पुढे तू सांग काय सांगू माकडा फ्लेमिंगचा उजव्या हाताचा नियम सांग फ्लेमिंग एकदा गोट्याने खेळत होता कुठाच्या कुठे चौकात चौकात खेळत होता हा पुढे सांग गोट्या घेताना त्याच्या डाव्या हातावर गुट्टी लागली त्याचा डावा सुजला तेव्हापासून तो उजव्या हाताने खेळू लागला यालाच फ्लेमिंगचा उजव्या हाताचा नियम म्हणतात अरे उजव्या टप्पू काय पण फालतो उत्तर देऊ नका नाही तर तुझ्या किडण्या तळून भाजून खाईन बघ बस खाली ए शिंदे पुढे येतो तू सांग फ्लेमिंगच्या उजव्या हाताचा नियम येतोय मला सांगतो एकदा फ्लेमिंग बॅट बॉल खेळत होता आणि त्याच्या डाव्या तो बॉल लागला आणि डावात सुजला आणि तवाच त्याला संडासला आलं आणि तो संडासला गेला डावात सुजल्यामुळं त्यानं उजव्या हाताने त्याचं ढुंगान धुतलं यालाच फ्लेमिंगचा उजव्या हाताचा नियम म्हणतात अरे झाकण तुझ्या तुझं ढुंगान सुजस तर तुझ्या ढुंगला लागलं पाहिजे बस काले कुणालाच काय येत ना सगळी गंड फोफळा येते सर विद्यालयात कुणाला काय येत ना तुम्ही दुसरा विषय शिकवा गमस गाडच्या पुढे तुलाच प्रश्न विचारतो
मला सांग हॉटेल मध्ये ठेवलेली झाडे वाढत का नाहीत? कारण हॉटेल मध्ये वाढा वेटर असतात त्यामुळे झाडे वाढत नाहीत. अरे माकडा, ती झाडे प्लास्टिकची असतात त्यामुळे वाढत नाही असं उत्तर आहे. मला वाटलं झाड जेव्हा का वाढत नाही असं विचारताय. अरे भुसणाऱ्या, धन्य आहेस तू. दुसरा प्रश्न विचार तुला. विचारा विचारा, 100% उत्तर देतो. मला सांग लाकूड पाण्यावर का तरंगते? कारण लाकडाच्या बाप्पाने लाकडाला पोहायला शिकवलं असणार आहे त्यामुळे लाकूड पाण्यावर तरंगते. आता एक काम कर, त्या लाकडा वजन वाहतुळी लागा आणि समुद्रात जाऊन पोहत बस. माकडा काय पण उत्तर देतो बस खाली. काय सुद्धा येत नाही तुम्हाला. आता इंग्रजी शब्द शिकवणार आहे, पुढे लक्ष द्या. शब्द लिहितोया. ए रुपया पुढे आणि शब्द वाजव. बी ए एल एल डबल ओ एन बनेल. माकडा चूक आहे बस खाली. ए आल त्या तू वाच. बी ए एल एल डबल ओ एन बाल्कनी. अरे काय पिक्चर थिएटर मध्ये आलची बाल्कनी. चो काय बस खाली. सर तुम्ही वाचू नको. आता बर बर वाचतो. ए इकडे बघा. बी ए एल एल ओ ओ एन बालेखान. सर ते बालेखान नाही बोलून असं लिहिलंय सर तुम्ही. हा बलून बलून आयला या पोरांच्या. माझं कन्फ्युजन झालं जरा. चिरमुरे इंग्रजी शिकवायला नाही ते सांगा की. हा कोण बोलल रे? कोण बोलल? काय झालं चिरमुरे सर? मॅडम आता वर्गातलं कोण तर म्हटलं मला इंग्रजी शिकवा येत नाही. कोण खरं बोलला रे? म्हणजे कोण खोटं बोलला रे? येते की तुम्हाला इंग्रजी शिकवायला? हा मग गोडच्या परत बघतो तुला. मॅडम तुम्ही घेतास. बरोबर. मॅडम मी माझ्या कानात काडी घालते बघा. ए नालाय का तुला? जरा तरी अक्कल आहे का? चल पुढे. मला एक सांग, जर एकीकडे पैसे ठेवले आणि एकीकडे अक्कल ठेवली तर तू काय निवडशील? मी पैसे निवडणार मॅडम. चूक, मी तर अक्कल निवडली असती. हा तुमचं बरोबर आहे मॅडम, तुमच्याकडे अक्कल नाही त्यामुळे तुम्ही अक्कलच निवडणार. मूर्खा, मला अक्कल नाही म्हणतोय. तुला दुसरा प्रश्न विचारते. बरोबर विचारा. मला सांग आपल्या देशात इलेक्ट्रिक वायर जास्त उंचीवर का असतात? कारण आपल्या देशातल्या बायका त्या लाईटीच्या तारावर सुद्धा कपडे वाळत घालायला कमी करणार नाही त्यामुळे लाईटीच्या तारा वर असतात. अरे माकडा, करंट लागू नये म्हणून त्या उंचीवर असतात. चल बस खाली. आता फुटाने सर येतील, त्यांचा तास आहे. सर्वांनी शांत बसा, मी जाते. आईला चिरमुरिया सायकल घेऊन यायला लागला वाटत, जरा मज्जा करतो तिची. ए चिरमुरिया, सळला जा नाहीतर चिन्ह धोतर अडकून पडशील बघा. नाही पडत फुटाने. चिरमुरे नेहला जाळाय तुला, चालवा येत नाही तर कशाला नेतो सायकल? अगं पारे ब्रेक नाही त्याला, आम्ही पडलो. सायकलला जर आउट आला असला तर तुलाच आउट काढणार आहे. बर बर पारे पारे. काय झालं बोमलाय? काय नाही जेवण. पारे अहो ऐका ना. हा आता लाडा देऊ नका रातच्या बुकडा उडी होतो कसा. अहो ऐका तर, मला आंबा चिंच आवळ खा वाटते. मग आमचा की अण्णांच्यात मन खाजा. अहो तुम्हाला कळलं कसं नाही, मी आई होणार आहे. हा आई होणार आहे कुणाची? तुमच्या पोराची. हा हा बरं झालं. जा जेवण, मला शाळेत जायला उशीर होतोय. आधी मला आवळ आंबा चिंच आणून द्या, मग आण घालते खायला. उडत जा तिकडे, मला उशीर होतो शाळेत जायचा. तुम्ही चिरपुरा केली तुझी तुझी. जा लवकर चिरते आणजा. नाणार थांब चिरमुळे चक्कल येऊ नको. परेड सावधान. ए पोरानो, आज मी तुमच्या सगळ्यांची गणिताची उजळणी घेतो. ऐ शिंदिया, तू जरा पुढे ये. मला सांग, 360 रुपयाला एक डझन आंबा आणलं तर एक आंबा कसा पडला? आंबा पडला सर, पिशवी फाटली असणार आहे त्यामुळे आंबा पडला. अरे माकड तोंड या, मी तुला गणित विचारतोय. पडला पडला काय म्हणतोय? मला सांग, 360 रुपयाला 12 आंबा तर एक आंबा कसा पडला? आंबा सर, आंबा पडला नसणार आहे, त्या दुकानदारानेच एक आंबा कमी दिला असेल. अरे तुझ्या ऐकड, मला वेळ लागायचा टाइम झालाय. अरे 360 रुपयाला एक डझन आंबा, मग एक आंबा 30 रुपयाला पडला असं उत्तर आहे त्याचं. सर माझं गणिताचा 36 आकडा आहे. बर ती जाऊ दे. मला सांग, तू मोठा झाल्यावर काय करणार? लगीन करणार. अरे तसा नव्हे, तू मोठा झाल्यावर कोण बनणार? नवरदेव बनणार. माकड तोंड आहे, तसं नाही. तू मोठा झाल्यावर तुझ्या वडिलांची काय अपेक्षा आहे? ना तुझी अपेक्षा आहे. माकड तोंड या, काय शिक्षणाचं डोक्यात नाही बघ तुझ्या.
लगेने करून पोर काढून लोकसंख्या वाढू लागतो पृथ्वी पट्टी करता बेत आहे तुझा बस खाली आम्हाला डबरेत घालणार तू आता सर तुम्ही भूगोलात शिकवणार होता काय झालं मी नकाशा घेऊन आलोय हा बरं झालं म्हणजे देण्यात आलं आपल्या तुझ्या देण्यात आलं ऐ नाने उठे ह्याच्यामध्ये अमेरिका कुठे दाखव मला सर ह्याच्यात अमेरिका नाही अरे पोच नाही काय अमेरिका सर ती अमरावती आहे आमच्या गावात अमेरिका कुठे गेली असेल रे कुठे गेली नाही तुम्ही महाराष्ट्राचा नकाशा घेतलाय जगाचा नकाशा काढा ऐ आल्टो आल्टिया ते जगाचा नकाशा दे हा हे आहे बघ ह्याच्यात दाखव अमेरिका हे बघा हा एक नंबर बघ बरोबर सांगितलं बस खाली आय शिर्या तू ये पड मला सांग अमेरिकेचा शोध कुणी लावला यांना नेना आताच अमेरिकेचा शोध लावला अरे रत्या चुकीचं उत्तर आहे बस खाली दसरे कोणाला येतंय का सर मी सांग का हा पुढे येऊन सांग अमेरिकेचा शोध न्यूटनने लावला अरे मूर्ख न्यूटनने बलाचा शोध लावला अमेरिकेचा शोध एडिसनने लावला रेल्वेच्या डब्यात बसून सर रेल्वेच्या डब्यात बसून एडिसनने बलाचा शोध लावला आणि अमेरिकेचा शोध कोलंबसने लावला असं उत्तर आहे त्याचं हा बरोबर मग एडिसनचा शोध कोणी लावला त्याच्या बाण लावला असेल त्याचा शोध सर हा एक नंबर बघ बरोबर मी पण वाचलेलं पण काय सर पण विसरलो म्हणून सांग तुम्ही ना पाण्याची घेत जाणार बस खाली थोड फोडीन बघ सर आवरा लवकर मला मसराचे वैरण पाणी करायचं जायचंय ऐ कोण गमसतो ऐ इरते फोडी आता मी तुला एक प्रश्न विचारतो त्या प्रश्नाचं उत्तर पटापट सांगायचंय बर बर विचार आपला जिल्हा कोणता पटापट ऐ गमस चोक उत्तर आहे त्याचं चोक कसं काय सर आता तुम्हीच म्हटलं की मी विचारेल त्या प्रश्नाचं उत्तर पटापट सांगायचंय अरे बोकडा मन जायतो ऐ शेंद्या फोड येतो मी आता तुमच्या दोघांच्याकडे सगळे जिल्ह्याचे नाव पाठ करून घेतो परत विसरत नाही बघा तू एकदा म्हणायचं तू दोनदा म्हणायचं कळलं का मी म्हणाल की तू एकदा म्हणायचं तू दोनदा म्हणायचं ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे अरे अजून मी चालूच नाही केलं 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 गबसा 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 मूर्ख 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 बसा खाली बसा खाली बसा खाली बसा खाली मॅडम यांनी चोपलं मला मॅडम यांनी चोपलं मला मॅडम यांनी चोपलं मला मॅडम यांनी चोपलं मला हे काय चाललंय बसा लोक खाली बोला मॅडम काय म्हणताय बाहेर चला सांगते चला की मग बोला मॅडम काय म्हणताय पुटाने सर मला ना कारल्याच्या भाजीत घालायला चिंचा पाहिजे होत्या काय अहो चिंचा काय तुमच्यासाठी चिंचाचं सगळं झाडच उचलणार तर बघा पाच मिनिटं थांबा आईला टोपले मॅडम पुटाने सरला काय आणायला सांगत होती बघतो जातो ओ टोपले मॅडम काय हो चिरमोरे सर काय पाहिजे होत तुम्हाला काय नाही मला कारल्याच्या भाजीत घालायला चिंचा पाहिजे होत्या काय एवढंच मॅडम तुमच्यासाठी मी पाहिजे ते आणतो पाच मिनिटात चिंचा घेऊन येतो आलो बरं बरं या मी वाट बघते बरं बरं आलो आलो एक नंबर बघा आता जातो आणि मॅडमला खिचा देतो म्हणजे मॅडम मला पटत्या मग त्या तमन्नाला मी डिवोर्स देतो आणि मॅडम मग लगीन करतो आहार फुटान्या मीच पटणार आहे मॅडमला अरे चेरमुरिया थांब मला खाली उतर दे तुझ्या आता आय थांब चेरमुरिया चला मॅडमला चिंचा देतो म्हणजे मॅडम खुश होते माझ्यावर कुणाला एवढ्या चिचा घेऊन निघालाय तुझ्यासाठी झाले चिचा माझ्यासाठी गुन्हाचा ग माझा नवरा तुम्ही लय चांगलायचा माझ्यासाठी एवढ्या चिचा आणली त्या चिरमुरे सर किती वेळ झाला माझ्यासाठी चिंचा नाही गेलायचा द्या इकडे माझ्या चिंचा कुत्र्या या टवळीसाठी चिचा नाही गेलता नमस्कार मित्रांनो मी वैभव ठोंबरे नमस्कार मित्रांनो मी विशाल ठोंबरे मित्रांनो हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा व्हिडिओ कसा वाटलाय कमेंट करून नक्की सांगा व्हिडिओ मित्रांसोबत व्हॉट्सअपवरती फेसबुकवरती शेअर करा कमेंट करायला विसरू नका